दोन्ही साईडला राहू द्या त्यांना फोटो घेऊया जरा तुम्ही मध्ये मध्ये राहा. हँडशेक वेलकम. चांदीचा कमरबंद बागड्यांचा हिरवा पिवळा रंग लावणी केसात गजर पांढरा शूर दिसते इतकी सुंदर कोण घालून आली ती भेटना नदीच्या टाकीशी माझ्या पाठीशी भेटना नदीच्या टाकीशी. छत्रपती शिवाजी महाराज की. वा, असं गोव्याचे लोक म्युझिक सोबत खूप जास्त कनेक्टेड आहेत. खरंय काय? खरंय भावांनो? मग नाचत का नाही? मी इतका उड्या मारत येतो हाईप बनवण्यासाठी, तुम्ही नाचत नाही. नाचणार का शेवटपर्यंत? यस. आणि जी पण टीम जिंकली आहे त्यांना अभिनंदन. है ना, स्कूट्या भेटल्या वाटतं ना. ओके. Everybody make some noise! 1, 2, 3, come on! Come on! फक्त तुझ्या नावाचं सगळ्यांनी गायचंय. तुझ्या हाताने मांद भरून दे. Come on! सुखा दुःखाची साथी तुझी होणार. हाय तुझ्या हाताने असं भरून दे. Come on! फक्त तुझ्या मांद भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणार. हाय तुझ्या हाताने असं भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे. हिरो होंडा की गाडी पाहिजे. हाताची लाली नी कानाची बारी की हातात सोन्याची घडी पाहिजे. Everybody let's show! Show! 3, 2, 1, 2, 3, come on! Yo! Sing! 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 Let's go! Yo! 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 Ready? Make some noise up! Woo! Count on big and yeah. Ready? Sing with me. Old school, jazzy, this city volume में देसी तेरी. ये गुतिला जरा भी नहीं, मना मने खरा भी नहीं. अपना जिंदगी चावागे daily crazy तेरी. Why so shy? अरे सुंदरी तुझा नाव काय? तुझा नाव काय? अरे सुंदरी तुझा नाव काय? तुझा नाव काय? ती तुझी एकदम फाईन आणि थोडीशी डिवाईन. कशी लागते बघून काय ना. आणि चेहऱ्यावरती शाईन. Somos
पक्की बोलणे खरंच खूपच सुंदर आहे. सुंदर सुंदर तुझं नाव काय तुझं नाव काय अरे सुंदर सुंदर तुझं नाव काय तुझं नाव काय अरे नाचायचंय ती पोरगी ट्रेंडी पाहिजे हलवी प्राडा फ्रेंडी फक्त संजू संजू करते बोलते अठरा वाटते पडली मन भारी तुझा मास्कारा तू दिशा जाणून अप्सरा तू होणारी सुपर मॉडेल 4-5 करोडचा बिल तुझा ती करत नाही फ्लेक्स ना कॉल ना टेक्स्ट ती स्वतःला समजतं बेस्ट कधी कधी काय तर कधी सरे ना तिला स्वतःहून करता टेक्स्ट मारे ती लाईफस्टाईल नो फेक्स माय ओनली कधी झुमका लेफ्ट शाईन टू इंडियन अटायर लाईक pretty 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 all time yeah सावरिया अभी वरा देखने देखा ना नहीं देखो बचोना सावरिया सुंदर सुंदर तुझा नाव काय है तुझा नाव काय है अरे सुंदर सुंदर तुझा नाव काय है तुझा नाव काय है round round the way